आज मी घेऊन आलेले आहे अस्सल गावरान पद्धतीचा पावटे भात. तोच तो मसाले भात खाऊन कंटाळा असेल तर हा भात तुम्ही नक्की करून बघा. तर यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेले आहेत. 2 तमालपत्र टाकलेले आहेत आणि त्यानंतर आणखीनही खडे मसाले आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. ते म्हणजे चक्री फूल आहे हे. तर एक चक्री फूल, लवंग आणि मिरे याच्यामध्ये टाकत आहे. तर तुम्ही मसाल्यांचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर मसाले व्यवस्थित भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर मध्यम आकाराचा कांदा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तो थोडासा परतून घ्यायचा आहे आणि थोडासा लालसर झाल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर तोही मी इथं मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि तोही आपल्याला व्यवस्थित आता हे सर्व पदार्थ परतून घ्यायचे आहेत. गावाकडे पावटे भात हा फेमस आहे. त्याचबरोबर आता इथे आलं लसणाची पेस्ट मी टाकलेली आहे. अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या मी याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. सर्व पदार्थ व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पावटा टाकून घ्यायचा आहे. तर पावशेर पावटा जो आहे तो मी इथं त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि हा सर्व पावटा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. जेवढा पावटा जास्त असेल तेवढा भाताला आपल्या टेस्ट जी आहे ती खूप छान येते. तर पावटा हा भरपूर टाकायचा आहे जेणेकरून मस्त असा पावटे भात आपला तयार होईल. तर पावटा टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हा पावटा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. त्याचा उग्र वास हा पूर्णपणे आपल्याला घालवायचा आहे. त्यासाठी 2 ते 3 मिनटं याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि धनेपूड टाकलेले आहे. तर 2 चमचे इथे धनेपूड टाकलेले आहे आणि आपला नेहमीचा कांदा लसूण मसाला जो असतो तो अर्धा चमचा इथे मी टाकलेला आहे आणि आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. छान असं परतून झालेलं आहे पावटा. त्याच्यानंतर आता इथं मी 1.5 वाटी बासमती कणी घेतलेली आहे. भिजवून मी ठेवलेले होते एक अर्धा तास आणि ते तांदूळ मी याच्यामध्ये पूर्ण टाकून घेत आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनटं व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे भात जो आहे तो आपला सुट्टा होतो, गिजगा होत नाही व्यवस्थित परतल्यामुळे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायच्या आधी एक महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तूप. कारण मसाले भात म्हटलं की तूप हे घालावंच लागतं, त्याशिवाय टेस्ट येत नाही मसाले भाताला. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा तूप टाकत आहे आणि आता हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे इथे साधारण 3 वाटी आपण पाणी टाकत आहोत. 1 वाटीला 2 वाट्या आणि अर्धा वाटीला 1 वाटी असं 3 वाट्या एकूण आपण पाणी याच्यामध्ये टाकत आहोत. या प्रमाणाने जर भात केला तर व्यवस्थित सुट्टा असा भात तयार होतो, अजिबात गिजगा होत नाही आणि खायलाही खूप छान लागतो. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते हेच ठेवा तुम्ही. अगदीच जर तुम्हाला मऊ भात आवडत असेल तर तुम्ही 4 वाट्या पाणी घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता मी मीठ टाकत आहे चवीनुसार आणि सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून आता याला आपण झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये पावटा हा व्यवस्थित शिजतो, त्याच्यामुळे साधारण 3 शिट्ट्या याला लागतात. तर इथे आपण आता 3 शिट्ट्या करून घेऊयात. आता कुकर गार झाल्यावर आपण उघडून बघूयात. तर मस्त असा पावटे भात इथं तयार झालेला आहे. रंग छान आलेला आहे, मस्त वाफ येत आहे. तर इतका हा सोपा मसाले भात आहे. आता आपण हा व्यवस्थित हलवून घेऊया जेणेकरून तो ओव्हरकुक होणार नाही
आणि आता तुम्ही बघत असाल मस्त असा सुट्टा पावटे भात तयार झालेला आहे. तर खूप छान आणि सोपी रेसिपी आहे. गावाकडे तर खूप फेमसच आहे, पण तुम्हीही हा करू शकता. जेणेकरून तोच मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर हा मसाले भात तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता याच्यातले जे तमालपत्र आहेत ते मी बाजूला केलेले आहेत, कारण बऱ्याच जणांना ते खाताना भातात आलेले आवडत नाहीत. तसंच हे चक्री फूलसुद्धा मी बाजूला करत आहे. आणि आता आपण हा भात सर्व करूया. तर कशी वाटली ही तुम्हाला पावटं भाताची एक वेगळी आणि भन्नाट रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.